जसा एक इंटिरियर डिझायनर एका कॉर्नर पीसपासून एका टेक्स्चर्ड भिंतीपर्यंत विविध प्रकारची सजावट करतो, तसाच एक संगीत संयोजक एका फिलरपासून, फिलर म्हणजे ध्रुवपदाच्या दोन ओळींच्या मध्ये एक छोटीशी सुरावट असते, समथिंग दॅट फिल्स द गॅप, फिलर. तिथपासून ते गाण्याचं इंट्रोडक्शन म्युझिक म्हणजे गाणं सुरू जिथे होतं ते जे संगीत आपण ऐकतो आणि मग गाण्याचं ध्रुवपद येतं, समथिंग दॅट इंट्रोड्युसेस द सॉन्ग. ह्या सगळ्या निरनिराळ्या गोष्टी संगीत संयोजक करत असतो. एक लिरिक्स नसताना सुद्धा तो बेभानवारा दाखवायचा शब्दवीणा संवादू, आणि तो जेव्हा परिणामकारकरित्या होतो तेव्हाच दुजेवीणा अनुवादूचा प्रत्यय रसिक श्रोत्यांना येतो. नमस्कार. आता पियानिकावर मी जे वाजवलं त्यात तुम्हाला जर रूप तेरा मस्ताना, बाबूजी धीरे चलना, है अपना दिल तो आवारा हे ऐकू आलं असेल तर तुम्ही वाजवलेल्या टाळ्या या संगीत संयोजक नावाच्या एका कलाकारासाठी होत्या. कौन कहता है मोहब्बत की जुबां होती है, कौन कहता है मोहब्बत की जुबां होती है, ये हकीकत तो निगाहों से बयां होती है. आणि ती निगाहोंनी बयां झालेली हकीकत म्हणजेच संगीत संयोजन. एका घराचं इंटिरियर डेकोरेशन आणि एका गाण्याचं इंटिरियर डेकोरेशन यात खूप साम्य जाणवतं मला. म्हणजे बघा ना, ड्रॉइंग रूम, बेडरूम, किचन हे सगळं कसं सजवावं याचा एक निराळा विचार असतो प्रत्येक खोलीचा. तसंच गझल, कव्वाली, भजन ह्याच्यात संगीत संयोजन कसं असावं हा सुद्धा एक निराळा विचार असतो. ड्रॉइंग रूम म्हटलं की सोफा आला, खुर्च्या आल्या. तसंच गझल म्हटलं की एक ठराविक वाद्य आलं, कव्वाली म्हटलं की एक विशिष्ट प्रकारचा रिदम आला, हाही विचार केला जातो. जसा एक इंटिरियर डिझायनर एका कॉर्नर पीसपासून एका टेक्स्चर्ड भिंतीपर्यंत विविध प्रकारची सजावट करतो, तसाच एक संगीत संयोजक एका फिलरपासून, फिलर म्हणजे ध्रुवपदाच्या दोन ओळींच्या मध्ये एक छोटीशी सुरावट असते, समथिंग दॅट फिल्स द गॅप, फिलर. तिथपासून ते गाण्याचं इंट्रोडक्शन म्युझिक म्हणजे गाणं सुरू जिथे होतं ते जे संगीत आपण ऐकतो आणि मग गाण्याचं ध्रुवपद येतं, समथिंग दॅट इंट्रोड्युसेस द सॉन्ग, ते इंट्रोडक्शन म्युझिक किंवा फर्स्ट म्युझिक, सेकंड म्युझिक, पहिल्या किंवा दुसऱ्या अंतराच्या आधी येणारं संगीत, किंवा गाण्याचा कोडा. कोडा म्हणजे हिरो हिरोईन बागेत गाणं गात आहेत, मग आपल्याला अच्छा करून ते जातात, कॅमेरा झूम आउट होतो आणि कॅमेरा झूम आउट होत असताना त्या गाण्याची ध्रुवपद व्हायलिन्सवरती, सतारीवरती वाजते किंवा एक वेगळीच सुरावट कुठल्या तरी वेगळ्या वाद्यावर वाजते आणि गाणं संपतं. ते गाणं संपण्याच्या दृष्टीने तयार केलेलं म्युझिक म्हणजे कोडा. ह्या सगळ्या निरनिराळ्या गोष्टी संगीत संयोजक करत असतो. पण एक महत्त्वाचा फरक आहे घराच्या इंटिरियर डिझायनिंग आणि संगीत संयोजनात. तो फरक म्हणजे घर जे इंटिरियर डिझायनिंग न केलेलं असतं ते तुम्ही पाहिलेलं असतं, पण संगीत संयोजन न झालेलं गाणं हे मात्र तुम्ही कधीच ऐकत नाही. ते प्रिव्हिलेज फक्त आमच्याकडे आहे, संगीत संयोजकांकडे. म्हणजे आजकाल म्हणतात ना रॉ फुटेज, किंवा तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियावरती मेकिंगचे व्हिडिओज फार बघतात लोक, किंवा चित्रपटाच्या शेवटीसुद्धा जिथे क्रेडिट सुरू असतो ते लेफ्टला एक मेकिंगचा व्हिडिओ सुरू असतो. तर ते मेकिंग, ते रॉ फुटेज जे असतं ते आमच्याकडे येतं आणि त्या रॉ फुटेजमध्ये त्या गायकाच्या किंवा गायिकेच्या किंवा संगीतकाराच्या आवाजामध्ये आपले सूर मिसळायचे, आपलं संगीत संयोजन त्या गाण्याला द्यायचं आणि मग ते गाणं लोकांपर्यंत पोचणार. ह्या गोष्टीची जी काय चार्म आहे, ह्या गोष्टीची जी नशा आहे ना, ती केवळ शब्दात येत आहे. संगीतकाराकडे गीत असतं ज्याला तो चाल लावतो, आमच्याकडे गीत नसतं. त्यामुळे शब्दवीणा संवादू हे आम्हाला करायचं असतं. आणि तो शब्दवीणा संवादू कसा झाला पाहिजे की असा बेभाना वारा हे गाणं संगीतकार त्याला चाल देतो आणि जेव्हा संगीत संयोजकाकडे ते गाणं येतं तेव्हा तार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 ा हे त्या संगीत संयोजकाला सुचतं. तेव्हा
एक लिरिक्स नसतानासुद्धा तो बेभानवारा दाखवायचा, शब्दवीणा संवादू, आणि तो जेव्हा परिणामकारकरित्या होतो तेव्हाच दुजेवीणा अनुवादूचा प्रत्यय रसिक श्रोत्यांना येतो. आणि थँक्यू. जेव्हा रसिक श्रोत्यांना तो प्रत्यय येतो म्हणजे नेमकं काय होतं, एक महत्त्वाचा फरक, संगीत संयोजकाकडे चाल दिलेलं गाणं आधी येतं, तो त्याच्यावर संगीत संयोजन करतो, पण जेव्हा ते गाणं लोकांपर्यंत जातं तेव्हा आधी संगीत संयोजन जातं, कारण आधी इंट्रोडक्शन म्युझिक जातं आणि मग गाण्याची चाल येते. त्यामुळे दुजेवीणा अनुवादू होण्यासाठी त्याचं जे इंट्रोडक्शन म्युझिक आहे ते असं असलं पाहिजे की तो बेभानवारा काहीतरी असणार आहे बाबा पुढे, याची चाहूल तुम्हाला जाणवली पाहिजे. संगीत संयोजन करत असताना बऱ्याच गोष्टींकडे लक्ष द्यायचं असतं, म्हणजे कुठली वाद्य वापरायची, कुठला ताल वापरायचा, कुठे वापरायचा, कसा वापरायचा, कुठलं वाद्य कुठे नाही वापरायचं, हे तर सगळ्यात मोठं असतं. संगीतकार जेव्हा चाल देतो तेव्हा त्याला समजा असं वाटलं की आपण हमीर रागाचा वापर करूया, करू शकतो, यमन वापरू शकतो. त्याला कोणी असं सांगत नाही मालकंस नाही वापरायचा, चंद्रकंस नाही चालणार इकडे, असं कोणीच सांगत नाही. मग काय होतं, एक छान पावसाचं गाणं असतं माझ्याकडे येतं संगीत संयोजनासाठी, मला वाटतं आपण मस्त याच्यात संतूर वापरूया, असे एक 16-20 व्हायलिन्सचा एक मस्त रन वापरूया त्याच्यामध्ये. आणि मग त्या विचारांची माझी फरारी जी सुसाट सुटते, आनंदराव असे स्टाईलीत बसलेत, फरारी चालवत आहेत, आणि अचानक एक 3 अक्षरी स्पीड ब्रेकरमध्ये येतो आणि फरारीला कचकचून ब्रेक लावावा लागतो. त्या स्पीड ब्रेकरचं नाव आहे बजेट. बजेट हा जो स्पीड ब्रेकर आहे ना, हा खरा गतिरोधक नाही आहे, हा गीतरोधक आहे. कारण तो आला मध्ये की काय होतं, संतूर राहतो बाजूला, व्हायलिन्स राहतात बाजूला, आपल्याकडे फ्लूट आणि सतार आहे, त्याच्यावर जरा मॅनेज करा. म्हणजे दुधाची तहान ताकावर सोडा, ताकाच्या फोटोवर पण भागवता येत नाही. आणि मग त्याच्यातून परिणामकारकरित्या काहीतरी सादर करायचं, हा एक मोठा चॅलेंज संगीत संयोजक म्हणून आमच्याकडे येतो. एक आठवण आहे, एक गाण्याचं संगीत संयोजन करत होतो, पद्मनाभा त्रिलोकेशा असा संत नामदेवांचा अभंग आहे, माझे मित्र मंदार आपटे यांची चाल आहे. जेव्हा हे गाणं माझ्याकडे संगीत संयोजन करायला आलं तेव्हा का माहीत नाही, पण ते पद्मनाभा हा शब्द वाचल्यावर मला सारखं पद्मनाभ मंदिर हेच डोळ्यासमोर दिसत होतं. मी म्हटलं आपण एक असा प्रयत्न केला तर आपण ह्या गाण्यामध्ये कर्नाटिक म्युझिक आणि हिंदुस्थानी म्युझिक यांचं एक फ्युजन केलं तर. बरं, कर्नाटिक म्युझिकचं फ्युजन करायचं म्हणजे कर्नाटिक वाद्य पाहिजे आपल्याकडे, आमच्याकडे बजेटही नव्हतं, तितका वेळही नव्हता. मग काय करायचं, तर आधुनिक तंत्रज्ञानाला जर योग्य पद्धतीने आपण वापरलं तर तो परिणाम आपल्याला साधता येतो. मी काय केलं, सतारीवरती एक सुरावट तयार केली, त्याचा एक ट्रॅक रेकॉर्ड केला. तो ट्रॅक रेकॉर्ड झाल्यानंतर त्या सतारीचा तो रेकॉर्ड झालेला ट्रॅक 1 सप्तक कॉम्प्युटरवरती खाली उतरवला आणि हे दोन्ही ट्रॅक जेव्हा एकत्र वाजले तेव्हा वीणेसारखा आवाज यायला लागला. बरं, आता कर्नाटिक म्युझिक केलं खरं, पण आता परत हिंदुस्थानीवरती पण यायचं आहे. मग ते काय करायचं, त्या म्युझिकमध्येच, त्या फर्स्ट म्युझिकमध्येच मी एक असं विभाजन केलं की पहिला थोडा भाग कर्नाटिक संगीत आणि उरलेला थोडा भाग हा हिंदुस्थानी संगीत. तिथे मी सतारीचा तो दुसरा ट्रॅक बंद करून टाकला. आणि मला एक गोष्टीची खबरदारी घ्यायची होती की हे कर्नाटिक शैलीचं जे मी वापर करतोय इथे कुठेही असं भासू देता कमा नाही आहे की हे गाणं कर्नाटिक संगीतावर आधारित आहे, कारण तसं जर झालं तर संगीत संयोजक म्हणून माझं ते अपयश आहे. पण मग तो परिणाम कसा साधला गेला त्याची एक छोटीशी झलक आपण पाहूया. पद्मनाभा त्रिलोकेशा वामना शेषशायी, पद्मनाभा त्रिलोकेशा वामना शेषशायी. जेव्हा आपल्यापेक्षा वयाने अनुभवाने मोठे वादक काम करायला असतात ना आपल्यासोबत, तेव्हा एक गोष्ट अगदी बिनधास्त करता येते, ती म्हणजे हक्काने हट्ट करता येतो. झालं असं की या गाण्याच्या रेकॉर्डिंगमध्ये मी असं नक्की केलं की मला हे फ्युजन करायचं आहे. आता तुम्ही या गाण्यामध्ये मृदुंगम ऐकला त्या कर्नाटिक भागाच्या मागे, खरा तो मृदुंगम नाहीच आहे. रात्री 10 वाजता मी माझ्या वादकांना सांगितलं, जे रिदम वाजवत होते, निषाद करलगीकर आणि जगदीश मयकर आमचे 2 वादक मित्र होते, त्यांना सांगितलं की मला मृदुंगम हवा इकडे.
ते म्हणाले मग वादकाला आपण बोलवूया. म्हटलं नाही, बोलवू नाही शकत. म्हटलं तुम्हीच करा काय ते. ते म्हणाले पण आम्ही वाजवत नाही. म्हटलं ते मला माहीत नाही, पण मला त्याचा इफेक्ट हवा आहे. मला ॲक्च्युअल मृदुंगम नको आहे, त्याचा एक इफेक्ट हवा आहे. मग त्यांनी काय केलं, जुगाड. म्हणजे काय केलं, काड्यापेटीतल्या सगळ्या काड्या काढल्या आणि तबल्याची जी चाटी असते त्याच्यात त्या सगळ्या काड्या घातल्या आणि दिमडी नावाचं एक वाद्य असतं, डुम टु डुम टु डुम डुम टु डुम असा एक त्याचा आवाज असतो. ते दिमडी नावाचं वाद्य असं पोटाजवळ धरून ती चाट आणि हा बाया असं मिळून मृदुंगम वाजलं. आणि ते कसं वाजलं हे त्यावेळेला एक व्हिडिओ मी काढला होता, तो तुम्हाला दाखवतो. तुम्हाला खरं सांगू का, संगीत संयोजक आनंद सहस्रबुद्ध हे नाव जेव्हा मी वाचतो ना, त्या नावाला अर्थ ना ही माणसं देतात. आय एम कम्प्लिटली इनकम्प्लीट विदाउट माय म्युझिशियन्स. आणि म्हणून बहुतेक पंचमदांनी आपल्या एका स्नेहाला बोलताना असं सांगितलं, कुठेतरी चालले होते गाडीनी आणि दहीहंडी साजरी होत होती, तर ते म्हणाले बघ तो माणूस जो सगळ्यात वर उभा आहे ना, सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे आहे, तो हिरो, तो हंडी फोडणार. पण त्याला हे माहिती आहे की माझ्या खाली जी माणसं आहेत ना, त्यांच्या जोरावर मी आत्ता इथे आहे. म्हणून ते नेहमी सांगायचे, मेरे साजिंदे मेरे लिए काम नहीं करते, मेरे साथ काम करते हैं. जेव्हा आपण एखाद्या गाण्याचं संगीत संयोजन करतो तेव्हा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वाद्यांची जशी माहिती लागते तसं वेगवेगळ्या वाद्यांची भाषाही समजायला लागते. आणि ती वेगवेगळ्या वाद्यांची भाषा जेव्हा आपण समजतो तेव्हाच आपण वादकांशी कम्युनिकेट करू शकतो. आणि ते कम्युनिकेशन जेव्हा इफेक्टिव्ह असतं तेव्हा एक अजरामर गाणं तयार होतं. ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण जे मला वाटतं ते म्हणजे तेरे मेरे मिलन की राना. आता तेरे मेरे मिलन की राना म्हटल्यानंतर तुम्हाला काय आठवतो? अभिमान चित्रपट आठवतो, अमितजी आठवतात, जया भादुरी आठवतात, एस डी वर्मन यांचं संगीत आठवतं, मजरू साहेबांचे शब्द आठवतात. माझी एक काकू आहे, ती म्हणते की हे गाणं लागलं की तिला जया भादुरीच्या साडीची बॉर्डर आठवते, किती छान आहे ते. ते सोडा, ते वेगळं काहीतरी. पण ह्या गाण्याचा उल्लेख झाला की मला हे आठवतं. आता तुम्ही म्हणाल काय जंजाळ आहे, केवढं काय काय लिहून ठेवलंय, कागदाचा एक कोपरा सुद्धा सोडला नाहीये. खजिना आहे हवा, खजिना, जंजाळ नाहीये. हिरे मोती म्हणजे असे उधळलेत नुसते ह्याच्यात. काय नाही आहे या स्कोअरमध्ये. मेंडोलिननी काय वाजवायचं, सतारेनी काय वाजवायचं, गाण्याची चाल काय, गाण्याचे ऑब्लिगॅटोज काय, ताल कुठे सुरू होतो कुठे थांबतो, बासरी काय वाजवतं, इंटरल्यूड्स कुठे आहेत, फिलर्स कुठे आहेत, सगळं ह्याच्यात आहे. म्हणून ह्या स्कोअरला आम्ही मास्टर स्कोअर असं म्हणतो, ज्याच्यात गाण्याचं सगळंच आलेलं आहे. आणि हा मास्टर स्कोअर खराच एका मास्टरनी तयार केला आहे, माझ्या मास्टरनी, माझ्या गुरुजींनी, अनिल मोहिलेंनी स्वतः लिहिलेला स्कोअर आहे हा. आणि तुम्हाला एक खरं सांगू का, ह्या गाण्याची चाल जेव्हा मी ह्याच्यात वाचतो आणि त्याच्या खाली वाजणारे ऑब्लिगॅटोज त्याच्याबरोबर जेव्हा वाचतो ना, तेव्हा पाडगावकरांची ती ओळ आठवते, पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले. आणि ह्या स्कोअरमध्ये अक्षरशः तसंच काहीतरी दडलेलं आहे. आम्ही जेव्हा संगीत संयोजन करतो तेव्हा आम्हाला एक गोष्टीचं भान ठेवावं लागतं की कुठेही संगीत संयोजन हे गाण्याच्या वरचढ होता कामा नये. म्हणजे काय की उद्या जर एखादं गाणं, संगीत संयोजन काय अप्रतिम आहे त्या गाण्याचं असं म्हणून जर लक्षात राहायला लागलं तर दॅट इज नॉट द मोटिव्ह. या गाण्याचं संगीत संयोजन पण छान आहे, चाल पण छान आहे, हे झालं पाहिजे. आणि हे जर होत नसेल तर संगीत संयोजक म्हणून आम्हीच कुठेतरी चुकतोय असं मला नेहमी वाटतं. संगीत संयोजन करत असताना जसं आत्ता मी तुम्हाला सांगितलं की हे इंटरल्यूड्स असतात, प्रिल्यूड्स असतात, फिलर्स असतात, ह्या सगळ्यांनी काय करतो आम्ही गाण्याचं एक चित्र उभं करतो, गाण्याचा माहोल तयार करतो. आणि मग तो गाण्याचा माहोल जेव्हा येतो तेव्हा ते चित्र तुमच्यासमोर उभं राहतं. आणि ते चित्र जर उभं राहत असेल तर त्याचा चित्रीकरणासाठी सुद्धा उपयोग केला जातो. अगदी छोटासा फिलर म्हणजे 2 ओळींच्या मध्ये जी छोटीशी सुरावट असते तिथपासून ते गाण्याच्या इंटरल्यूड्सपर्यंत अप्रतिम चित्रीकरण आपण अनेक पिक्चर्समध्ये पाहिलेलं आहे. त्याची काही उदाहरणं मी तुमच्यासमोर आता सादर करणार आहे. आवारा चित्रपटात हा फिलर असेल किंवा आवारा तारारा, इथे काय चित्रीकरण त्याने केलंय आणि ते कसं अगदी योग्य बसलंय ते बघा. घर बार नहीं, संसार नहीं, मुझसे किसी को प्यार नहीं, मुझसे किसी को प्यार नहीं. उस पार किसी से मिलने का इकरार नहीं, मुझसे किसी को प्यार नहीं, मुझसे किसी को प्यार नहीं. सुनसान नगर अनजान डगर का प्यारा हूँ, आवारा हूँ.
हे इतकं तिथे मेड फॉर इच अदर आहे की मला तर कधी कधी असं वाटतं की त्याचे जे लिरिक्स लिहिलेत ना ते आवारा हूँ तारारा असंच लिहिलं आहे की काय. दुसरं जे उदाहरण आहे परक चित्रपटातलं ओ सजना बरखा बहार आई, डाडा डाडा डा डाडा डाडा डा डाडा असं एका म्युझिकचा शेवट आहे. आता तुम्ही लक्ष देऊन बघा इथे काय केलं त्यांनी. हा अवरोही स्वरूपातला एक पार्ट आहे. टाडा डाडा टाडाडा टाडाडा डाडा, दारा रारा इथे पाऊस पडतोय फुलांवर, डा डाडा इथे एका भांड्यात पडतो, तारारा रारा साधनाच्या उंजळीत पडतो. बघूया. आता आणि आता जे मी उदाहरण दाखवतो त्याबद्दल मी काही बोलायची गरजच नाही. जस्ट वन लाईन, चेरी ऑन द केक. जसं एखादा संगीतकार वेगवेगळ्या रागांचा उपयोग करतो, गायक गायिकांच्या वोकल रेंजेस काय आहेत, सिच्युएशन काय आहे, तसंच विचार आम्हीही करतो. म्हणजे उदाहरणार्थ एक अशी समजा सुरावट आहे, या सुरावटीत एक गाणं आहे असं धरून चालू आहे की एक विरह गीत आहे. आता मला ह्या सुरावटीच्या हिशोबाने एक व्हायलिनचा पार्ट तयार करायचा आहे, सोलो व्हायलिनचा. तर कदाचित मी असा विचार करेन, आता हेच मला इंडियन फ्लूटसाठी बासरीसाठी करायचं आहे. आता हीच सुरावट, पण समजा की हे एक कॉमेडी सिक्वेन्स आहे, लहान मुलांची कार्टून फिल्म आहे आणि एक चेस सिक्वेन्स आहे, एक कार्टून कॅरेक्टर दुसऱ्याच्या मागे धावत आहे. तर काय करीन? जेव्हा संगीत संयोजक व्हायचं ठरवलं तेव्हा अनेक लोकांनी विचारलं की म्युझिक फील्डमध्ये गायक होता येतं, संगीतकार होता येतं, ग्लॅमर आहे, त्याला नाव आहे, ओळख आहे, संगीत संयोजक कशाला? कोण ओळखतं संगीत संयोजकाला? काय झालं होतं की मी शाळेत असताना किंवा कॉलेजमध्येही असताना अभ्यासाकडे काय फार लक्ष नव्हतं माझं. म्हणजे अभ्यासाकडे लक्ष देण्यासारखं काय असतं हाच मुळे माझ्यासाठी चमत्कार आहे. आणि आमच्या वर्गामध्ये हा चमत्कार म्हणजे अक्षरशः लीलया घडवणारी अशी सिद्धहस्त मंडळी होती. आम्ही आपले पामर, आणि पामर नाईलाज म्हणून नाही, पामर बाय चॉईस. तर मला असं बरेचदा ऐकायला लागायचं की अभ्यासात लक्ष नाही आहे, पिक्चरची गाणी पाठ होत आहेत. आणि मी म्हटलं हो यार, पिक्चरची गाणी पाठ होतात आपल्याला, मधल्या म्युझिक सकट पाठ होतात. आणि मी विचार करायचो कसं काय पाठ होतं, शब्द नाही काय नाही, पण ते पाठ होतं आपल्याला. मग नंतर जेव्हा मी 98 साली हार्मोनियम वादक म्हणून सुरुवात केली तर तेव्हा रिहर्सलच्या दरम्यान काही वादक सांगायचे, अरे ह्याची जी म्युझिक अरेंजमेंट आहे ती अँथनी गोन्झाल्विस यांची आहे, किंवा ही सतार जी आहे ती जयराम आचार्यांनी वाजवली आहे, किंवा ह्याच्याला सरोद जो आहे तो जरीनबाईंनी वाजवला आहे. मग वाटायचं की रे ह्या माणसांची नावं का नाही आपल्याला ऐकायला मिळत, कोणीच बोलत नाही या माणसांबद्दल. आणि तसं करत तो शोध सुरू झाला. आणि मग लक्षात आलं की 1935च्या नंतर जेव्हा आपल्या इकडे प्लेबॅक सुरू झाला तेव्हा संगीत संयोजन हे एक वेगळं क्षेत्रच झालं, कारण गाण्याचं ध्वनिमुद्रण मुळात ही एक वेगळी प्रक्रिया होऊन बसली. मग अँथनी गोन्साल्विस, सेबॅस्टियन डिसूजा, चिक चॉकलेट, अनिल मोहिले, अमर हळदीपूर, उत्तम सिंग, शामराव कांबळे, यू नेम इट अँड दे आर देअर, अनेक मंडळी ह्यांनी अक्षरशः जीव ओतला एक गाणं अजरामर करण्यामागे. पण मग त्यांना कोणी ओळखतं का? त्यांची नावं येतात कुठे? क्रेडिट स्क्रोल्समध्ये वगैरे?
100 इयर्स ऑफ इंडियन सिनेमा आपण म्हणतो, पण आजही एखाद्या गाण्याचं संगीत संयोजन कोणी केलं किंवा एखाद्या गाण्यात एक वाद्य कुठल्या वादकाने वाजवलं, पब्लिक डोमेनमध्ये असा कुठलाही डेटाबेस नाही. मग इतकं योगदान करून सुद्धा या माणसांना काय मिळालं? प्रचंड समाधान मिळालं, खूप समाधान मिळालं. म्हणजे एखाद्या गाण्यामध्ये खूप जीव ओतला एखाद्या माणसाने आणि त्याचं नाव असं आपण ट्रेनमध्ये 4th सीटवर बसवतो ना, तसं कुठेतरी आपल्याला देऊन टाकलं कोपऱ्यात. यांनी काही फरकच पडला नाही या लोकांना. 4th सीटवरती ठेवा, त्यात दारात उभं करा, पण प्रवासात आम्ही आहोत, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि ही जिद्द ठेवून ही हिंमत ठेवून ही सगळी माणसं इतकी वर्ष काम करत गेली. त्यांच्या त्या जिद्दीसाठी त्यांना एक सलाम ठोकायचा म्हणून माझ्या 4 ओळी मी ते सादर करतो आणि थांबतो. एक फूल 1 रुपया, खुशबू फ्री है. एक फूल 1 रुपया, खुशबू फ्री है. कलर का पैसा है साहब ये पक्का है, जिद्दी है जाएगा नहीं. कलर का पैसा है साहब ये पक्का है, जिद्दी है जाएगा नहीं. और ये मत समझना कि फूल मुरझाएगा नहीं. एक फूल 1 रुपया, खुशबू फ्री है. जो दिखता है वो बिकता है, जो दिखता है वो बिकता है. रंग दिखता है सो हम बेचते हैं. जो दिखता है वो बिकता है, रंग दिखता है सो हम बेचते हैं. गलत काम हम करते नहीं. खुशबू दिखती नहीं, हम बेचते नहीं. तभी तो एक फूल 1 रुपया, खुशबू फ्री है. थैंक यू. थैंक यू.